अनेकांना वांग्याची भाजी आवडत असते, पण बहुतेकांना भरली वांगी खूप आवडत असतात आणि म्हणूनच आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे पनीर भरली वांगी। पनीर भरली वांगी करण्यासाठी आपण पहिले स्टफिंग तयार करून घेऊया। मी इथे 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे किसलेलं, ते आपण सगळं ह्याच्यामध्ये घेऊया। आता त्याच्यामध्ये जाईल कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा अर्धा बाउल, शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे 2 मोठे चमचे, साधारण एक अर्धा लिंबू, मी इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत कमी तिखट। आता त्याच्यात जाईल 1 चमचा साखर, मी इथे गोडा मसाला घेतलेला आहे, काळी मिरी पावडर पाव चमचा, चवीनुसार मीठ। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। वांगी भरण्यासाठीचं मिक्सचर आहे ते आपलं तयार झालेलं आहे। आता आपण वांगी घेऊया, स्वच्छ धुवून वरचा भाग कापून इथे मी फक्त 4 मध्ये काप दिलेले आहेत व्यवस्थित भरण्यासाठी। ती फक्त पुसून घ्यायची आणि मग त्याच्यात व्यवस्थित हे असं भरून घ्यायचं। मिश्रण आपण भरपूर भरून घेऊया, अशा प्रकारे व्यवस्थित हे भरून घ्यायचंय। पण ती भरताना थोडंसं काळजीपूर्वक, नाहीतर काय होतं भरताना त्याचे 4 भाग होतील। अशा प्रकारे ही सगळी वांगी भरून झालेली आहेत। आता गॅस ऑन करूया। तेल घ्यायचंय 2 मोठे चमचे, तेल गरम झालेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये राई घालायची आहे 1 छोटा चमचा, किंवा त्याच्यात जाईल जिरं 1 छोटा चमचा। राई जिरं तडतडली की मग त्याच्यामध्ये जाईल हिंग पाव चमचा, मी ते लसूण घेतलाय ते 2 चमचे फोडणीला द्यायचे आहेत। त्यानंतर जाईल आल्याचे छोटे तुकडे 1 चमचा, कढीपत्त्याची 10 पानं, मी इथे काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे रंग येण्यासाठी 1 छोटा चमचा, हळद पाव चमचा। फोडणी परतून घेऊया आणि लगेच परतून झाली की मग आपण बारीक चिरलेला कांदा त्याच्यात घालायचा आहे। मी इथे 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत बारीक चिरलेले, आणि आता व्यवस्थित हे आपण परतून घेऊया। टोमॅटो आणि कांदा घालून थोडंसं परतून घेतलं की मग आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडं बेतानी, कारण आपण स्टफिंग मध्ये पण मीठ घातलेलं आहे पनीरच्या। आता परतून घेऊया। जेव्हा आपण हा मसाला तयार करून घेतो ना, त्याला तेल सुटणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणजे काय होतं तो छान असा ड्राय होतो। आणि आता आपल्याला जी आपण भरून घेतलेली वांगी ती आपण ह्याच्यामध्ये सगळी एक एक व्यवस्थित घालायची आहेत। आता ह्याच्यामध्ये फिलिंग केलंय ना ते थोडंसं घालायचं आहे। वरती आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर छान पेरायची आहे। थोडासा आपण शेंगदाण्याचा कूट जो घेतलेला आहे तो आपण त्याच्यावरती पेरूया, थोडीशी साखर, लिंबू पिळायचंय, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी ऍड करायचंय, अगदी हलकंसं आपण थोडंसं त्याला मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक 10 मिनिटं आपण व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचंय मंद आचेवरती। 10 मिनिटं मध्यम आचेवरती आपण ही वांगी शिजवून घेतलेली आहेत। आता काय करायचंय, आपण ती दुसऱ्या बाजूला परतून घ्यायची आणि मग पुन्हा 5 मिनिटं आपण शिजवून घ्यायची। पुन्हा 5 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करूया। वाह, आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया। आपण थोडासा हा शेंगदाण्याचा कूट छान वरनं भुरभुरायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी नावाला। पनीर भरली वांगी हा अगदी सोपा पण छान लज्जतदार असा पदार्थ बनवलेला आहे। जरूर ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर आम्हाला कळवायला मात्र विसरू नका। रुचकर मेजवानी हा आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। पुन्हा भेटूया पुढच्या भागात। नमस्कार।